रमलो संसारात खरा ऐक रखमाईचा बरा तरी जीव लागी तुझा पायरी राव दारी उभा माझा येतो भीट पायी तुझा सेवा करीन योगे योगे माहुली हरिमुखी नाम घोष दिवशी चालत आळंदीहून किंवा देहूहून पंढरपूरला जाणं असंख्य वारकऱ्यांबरोबर आपण ही वारी करणार आहोत. चला माझ्या बरोबर ही वारी पार. रामकृष्ण हरी. इथल्या मातीत सांस्कृतिक वारसा अगदी तळागाळापर्यंत पोहोचलाय आणि हे पाहायचं असेल तर वारी अनुभवण्याशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रातला सर्वात मोठा उत्सव किंवा सोहळा कुठला तर याचं एकमेव उत्तर म्हणजेच वारी. मंडळी, ज्यांच्या घरात वारकऱ्यांची परंपरा आहे ना किंवा होती त्यांचं पालखीशी विशेष नातं असतं. मीही यातलाच, त्यामुळे मी ठरवलं की यावर्षी जमेल तेवढी पालखी आपण शूट करायची. मग आपणही जमेल तेवढं चालत जायचं या पालखीबरोबर. हे शेकडो कोस पायी चालायला कुठून नक्की ऊर्जा मिळते हे तरी पाहूया असं ठरलं आणि आम्ही निघालो. देशामध्ये ज्या परंपरा आहेत आणि ज्यांच्यामुळं महाराष्ट्र ओळखला जातो त्यामध्ये पंढरीची वारी ही सगळ्यात महत्त्वाची परंपरा आहे. म्हणजे इरावती कर्वे या ज्येष्ठ समाजशास्त्रज्ञ होत्या, त्याने असं म्हटलं आहे की ज्या देशातले लोक पंढरपूरला जातात त्या देशाला महाराष्ट्र देश म्हणायचं. म्हणजे इतकं अतूट असं अभिन्न असं नातं वारी आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये आहे. वारी हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक भूषण आहे. वारीने परंपरा आणि प्रबोधन यांचा सुंदर मिलाप साधलाय. वारी म्हटलं तर मानवी मनांना जोडणारी एक सहयात्राच आहे. मग पुण्यातील बोपोडीहून सुरुवात केली. दुतर्फा हा जुना पुणे मुंबई रस्ता वारकऱ्यांनी अगदी फुलून गेला होता. एका बाजूने दिंडीच्या ट्रक, गाड्या, पोलीस, ॲम्ब्युलन्स जात होत्या तर अर्ध्या बाजूने वारकरी भजन करीत चालत होते. हाती पताका, टाळ, डोक्यावर तुळस, पिशव्या असा ऐवज प्रत्येकाकडे दिसत होता. या मी पाहिलेल्या वारीत अनेक प्राध्यापक, डॉक्टर, वकील, तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ, शिक्षक, कलावंत दिसले. त्यामुळे वारी म्हणजे अडाणी, अशिक्षित, मळकट कपडे घातलेल्या खेडूतांचीच असते ही संकल्पना अत्यंत चुकीची आहे. वयस्कर स्त्री पुरुष, तरुण, मुलं यात दिसत होती. हे सर्वजण फेटा, धोतर, सदरा, पायजमा, गांधी टोपी अशा शुभ्र पांढऱ्या आणि खरोखर आरामदायी असणाऱ्या पेहरावात दिसत होती. कुठे निघाले? पंढरपूर. तसं म्हटलं तर तुळशीची माळ हे वारीचं आधार कार्ड मानलं पाहिजे. त्या दिवशी मी पुण्यातील लकडी पुलाजवळ थांबलो. चौकाचौकात रांगोळीच्या पायगड्या अंथरल्या जात होत्या. मग काय, स्वयंसेवकांची धावपळ, भग्यांची गर्दी आणि रांगोळी तर हे भली मोठी रस्ता भरून. सगळा माहोल फुलला होता. छोटे छोटे विक्रेते, पिपानी, फुगे, धनुष्य अशी खेळणी विकताना दिसत होते. मध्येच एखादा सजून धजून आलेला चिमुकला वारकरी भाव खाऊन जात होता. दिंडीच्या ट्रेका स्वयंपाकाची भांडी, तंबू असा लवाजमा आणि वयस्कर लोकांना घेऊन मुक्कामाच्या ठिकाणी पोचत होत्या. पुणेकर चिमुकलांना घेऊन हजेरी लावत होते. बराचसा जनसागर या ठिकाणी ही पालखी पाहण्यासाठी आला होता. जसा अंधार पडला तशी पालखीच्या दिंड्यांची गर्दी वाढू लागली. टाळ, मृदुंग व जयघोष यांनी सर्व परिसर अगदी दुमदुमला होता. प्रत्येक चेहरा वेगळा तरीही भाव मात्र एकच, अखंड भक्तीचा. कोण पुण्यात पोहोचल्याची वर्दी देत होतं तर कोणी आरामाची जागा शोधत होतं.
इतक्यात संस्थांच्या गाड्यांचा ताफा जणू पालखीच्या रथाची वर्दी देऊन गेला. मग अचानकच सगळे मोबाईलचे कॅमेरे डोळे टवकारून तिकडे पाहू लागले. मग दिंडीपुढे चालणारी पारंपरिक नगरखान्याची बैलगाडी, तुतारीवाले, घोडे हे सगळे पोहोचले. मागे पालखी दिसताच एकच गर्दीचा लोट उसळला. प्रत्येक जण त्या गर्दीतही त्या पादुकांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करत होता. पालखी पुढे जाताच गर्दी ओसरू लागली. एव्हाना मीही या गर्दीचा भाग होऊन पुढे चालू लागलो, अगदी आनंदात. ती पालखी पाहून मी भारावलो होतो. आता दुसऱ्या दिवशी आम्ही पोहोचलो ते पुणे ते सासवड या प्रवासाचा भाग व्हायला. जाता जाता सासवडजवळील एका दिंडीच्या तंबूजवळ आम्ही थांबलो. त्या दिंडीमध्ये तंबू उभारणीचं काम सुरू होतं. हे सर्व पाहिलं आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या. हे सगळेजण 700 वारकऱ्यांच्या व्यवस्थेसाठी पुढे आले होते, त्यामुळे दिंडीमागे चालणारी धावपळी कळली. आमची दिंडी वारकरी समाज, मुळशी तालुका, 96 नंबर दिंडी. 2 वर्षाचा मधला गॅप पडल्यामुळे वाढलेत पहिलं. आता तर यंदा ज्यादा वाढणार आहेत. 2 वर्षाच्या गॅपमुळे लोकांना असं झालेलं की कोंडवडे झालेले वारकऱ्यांना, की पूर्वजांनी जे आम्हाला मार्ग दाखवलं त्याच मार्गाने चालतो. आता गेली 28 झाल्यापासून आता जवळजवळ 35 वर्ष ही दिंडी चालू आहे. मी यांना शुभेच्छा देतो. तुमची वारी एकदम सुखाची आणि छान आनंदात घडो. मग आम्ही घाटात जाऊन पालखीचा सोहळा अनुभवू लागलो. या घाटावर चढून आल्यावर पालखीचा विसावा दिसला. इथे वारकरी विसावा आणि जेवण अशा गोष्टी करताना आम्हाला दिसत होते. याच घाटावर चढून आल्यानंतर एक सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती आहे, हे पाहण्यामध्ये लोक रंगून गेले होते. नमस्कार, माझं नाव विजय बाबूराव कोल्हापूर आहे. मी विठ्ठलाची मूर्ती झेंडेवाडीत उभारली कारण मला आहे ना वारकरी लोकांचा आनंद कसा असतो ते पाहायचं होतं. त्यांच्या चेहऱ्याचा आनंद मला प्रेरणा देते की ताकद एनर्जी देते मला. जगामध्ये असं दृश्य तुम्हाला कुठेही दिसणार नाही. वारकऱ्यांना कुणी निमंत्रण देत नाही की चला पंढरपूरला जाऊया म्हणून. ती मंडळी डोळे लावूनच बसलेली असतात की आपल्याला कसं जाता येईल, केव्हा जाता येईल. आणि त्यांच्या काही अटीही नसतात, मागण्याही नसतात. आपल्यापण स्वयंभूपणे ते वारीत सामील होतात आणि हरिनामाचा गजर करत ती मंडळी मार्गस्थ होत असतात. जिथे जशी सोय असेल, काही वेळा तर आकाशे पांघरू नये आणि जमीन हे अंथरू नये अशा पद्धतीने ही मंडळी राहतात. मिळेल ते खायला घ्यायचं, कुठेही तक्रार नाही. तल्लीन होऊन जाणं काय असतं हरिनामाच्यात, हे वारीमध्ये तुम्ही सामील झालात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे लोक भक्तीत इतके तल्लीन होऊन चालत होते की घाट त्यांना चालताना जाणवलाच नसावा. या वारकऱ्यांच्या बाजूने गाड्या चालत होत्या. या वारीचा उगम होतो तो वारकऱ्यांच्या श्रद्धेतून काळजातून. या श्रद्धेच्या दर्शनाने कितीतरी बुद्धिनिष्ठ जीव आवाक झालेत, अभ्यास करू लागलेत. ट्रक, टँकर, ॲम्ब्युलन्स धावत होत्या. या घाटातल्या वळणावर फोटोग्राफर्स कॅमेऱ्याने नेम धरून चित्र टिपत होते. हे घाटातलं दृश्य फारच मनोहर होतं. आता दुपारचे 4 वाजले होते. पालखीच्या संपूर्ण मार्गावर गर्दीचा अक्षरशः महासागर लोटला होता. अखेर पालखी घाट चढून सासवडच्या दिशेने रवाना झाली. पालखी सासवडमध्ये एक दिवस मुक्कामी होती.
त्यामुळे पालखी सोहळ्याने या सासवडला यात्रेसारखं स्वरूप येतं. ते कसं असतं ते पाहण्यासाठी आम्ही पोहोचलो. सासवडजवळच प्रथम एका दिंडीच्या मुक्कामाजवळ गेलो. स्वयंपाक आणि जेवणाच्या पंक्ती सुरू होत्या. पांढऱ्या पेहरावातील सर्व वारकरी जेवत होते. वारकरी आराम, गप्पा, वाचन अशा कामामध्ये हरवलेले दिसले. इथे एक बाळ देवाचं नामस्मरण ऐकत झोपी जात होतं. या दिंडीला आलेल्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर कॅम्पिंगला आलेल्या पर्यटकापेक्षा जास्त समाधान दिसत होतं. वयस्कर मित्रांच्या गप्पांच्या मैफिली इथे रंगलेल्या दिसल्या. हे पाहून झाल्यावर आम्ही पालखीचा मान मिळालेल्या बैलजोडीला पाहायला तिकडे पोहोचलो. मंडळी नमस्कार, आपण आहोत आता सासवडच्या मुक्कामाला. आणि या सासवडच्या मुक्कामामध्ये जे माऊलींच्या पालखीला ओढणारे दोन बैल आहेत त्यापैकी सोने आपल्याबरोबर आहे. आणि या सोने आणि माऊलीची जे काळजी घेणारे डॉक्टर्स साहेब आहेत ते म्हणजे प्रदीप जाधव, हे व्हेटरनरी डॉक्टर आहेत. आणि हे आपल्याला या बैल जोडीबद्दल सांगणार आहेत. पुण्यापासून जो सासवडचा टप्पा आहे तो अत्यंत कठीण आणि मोठा टप्पा आहे. बरोबर, सर्वात मोठा टप्पा. सर्वात मोठा टप्पा आहे. त्याच्यामध्ये बैलाचे आहे ना पाय दुखावले जातात मोठा टप्पा असल्यामुळे. बरोबर, लिगामेंट दुखावले जातात. बर, त्यामुळे बैल लंगडतात किंवा आल्यानंतर इथं कुचंबतात किंवा आजारी पडतात. बरं, तर त्याची मग योग्य ती काळजी घेतो. बर, अगदी व्यवस्थित. आणि ही बैल पूर्णपणे टप्प्यासाठी सक्षम आहेत. वा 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 वा. पण हे सगळं करत असताना बैलांच्या सिलेक्शनसाठी काय क्रायटेरिया असतो? बैलाचं सिलेक्शन म्हणजे त्याचं पायाची ठेवण, ओशिंडाची ठेवण, शारीरिक क्षमता, ताकद या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्याच्यावरून कमिटी सिलेक्ट करते की हा बैल आळंदीपासून पंढरपूरपर्यंत व्यवस्थित जाऊ शकतो. त्यांच्या बैल जोडीची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्या बैल जोडीने आळंदीपासून पंढरपूरपर्यंत हा माऊलींचा रथ ओढून घेऊन जायचं काम त्यांनी स्वीकारलेलं आहे. आपण त्यांनाच विचारूया, कसं वाटतंय तुम्हाला आणि काय भावना आहे जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं यावेळी? हा गगनात न मावणारा आनंद झाला आम्हाला, आमच्या कुटुंबाला व माझ्या सगळ्या मित्रपरिवाराला. हे म्हणजे आपलं कुठल्या तरी पूर्वजन्मांचं भाग्य, ह्या बैलांचं भाग्य, आपल्यापेक्षा ह्या बैलांचं मोठं भाग्य आहे की आज ह्यांच्या मानवर माऊली असतात, माऊलींना हे घेऊन जातात. आणि आनंद आम्हाला एवढा मोठा झाला की आम्ही ह्याचे शब्दात उल्लेख करू शकत नाही. ही एक वेगळीच दुनिया पाहिली. ज्या गावात पालखीचा मुक्काम असतो त्या गावाला अगदी यात्रेचं स्वरूप येतं. कर्म तुझे नाम धर्म कळो तूच कर्म तुझे नाम धर्म वार करी पंथ पांडुरंग वार करी पंथ पांडुरंग ते पालखीच्या रथाची डागडुजी सुरू दिसली. पालखीबद्दल कसा असतो तुमचा अनुभव? पालखी माझा अनुभव असा आहे की वारी आपल्या आषाढी वारी सुरू झाली की आम्हाला एक 15 दिवस आधी वेद लागतात वारीचे. हो, वेद लागतात की आता आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. त्या हिशोबाने आम्ही तयारी करीत असतो. हो, उतरवली जाते प्रत्येक ठिकाणी. हो, प्रत्येक ठिकाणी उतरवली जाते. पालखीचं सकाळपासून कसं काय करतात? सकाळी 6 सुरू, 6 पालखी आमची हलते. बरोबर. आणि प्रत्येक ठिकाणी मग ठरलेल्या टायमिंग मध्ये ती तिथं पोहोचते. तास अर्धा तास माग पुढे होते जरा पब्लिक. हो, 20 ठिकाणी अर्धा तास, पाऊन तास, जेवणाच्या ठिकाणी 1 तास असे थांबवले जाते. शेवटी आम्ही दिंड्यांमधील संध्याकाळ अनुभवायला तिकडे पोहोचलो. तिथे पाहिलं तर प्रत्येक जण भक्तीत अखंड बुडालेला दिसला.
भावपूर्णता व आर्तता हा इथल्या भजनाचा आत्मा असतो. त्यात सुरांपेक्षाही भावभक्तीला जास्त महत्व असतं. अवया भजनाबरोबरच लोकप्रबोधन, लोकरंजन आणि नाट्याचा त्रिवेणी संगम असणारा लोकप्रिय प्रकार म्हणजेच भारूडसुद्धा ऐकवलं जातं. त्यातूनच साध्या सोप्या आणि रसाळ भाषेत सदाचार आणि नीतिमत्तेचा उपदेश दिला जातो. दिंडीत महिलांचा सहभागही खूप असतो बरं का. वारकऱ्यांबरोबरच पोलीस, डॉक्टर्स आणि स्वयंसेवा देणाऱ्या महिला खूप असतात. या स्त्रियांचे प्रश्नही ही वारी अगदी सहज सांभाळते. मग या सेवेत सारेजणी स्वतःचा मोलाचा वाटा उचलून अगदी भिंधोकपणे चालत असतात. कितीतरी स्त्रियांचे अभंग आणि ओव्या पाठ असतात. संसाराचा गाडा हाकत त्या हे सुद्धा अगदी लिलया पार पाडतात. डोक्यावर तुळस, विठुरायची मूर्ती घेऊन नामस्मरण करत त्याही आनंदात चालत राहतात. या हसणाऱ्या, गप्पा मारणाऱ्या आणि थोडंसं आडवं होऊन आराम करून लगेच वारीतले खेळ, फुगड्या खेळायला सज्ज असणाऱ्या या बायका मन जिंकून घेतात. बाईपणाचं ओझं बाजूला ठेवून ही माऊली चिखलात चालताना जेव्हा ओवी गाते ना, पंढरीची वाट वाट लागेली चिखेलाची, वाट लागेली चिखेलाची, संत सोबत विठ्ठलाची, मन अगदी गुंग होऊन जात. नमस्कार, मी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा सोहळा सासवड येथे ज्येष्ठ शुद्ध एकादशी ते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपर्यंत असतो. अतिशय भाविक या ठिकाणी जमलेले असतात आणि हा आनंदमय सोहळा अनेक वर्ष या सासवड गावामध्ये चालू असतो. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला अनेक विद्वान, अनेक संत साहित्यिक उपस्थित असतात. डॉक्टर रामचंद्र देखणे असतील, डॉक्टर बाबा महाराज सातारकर असतील आणि अन्य अनेक भक्ती संप्रदायाचे लोक या ठिकाणी उपस्थिती लावतात. असा हा आनंदमय सोहळा सासवडकरांच्या आयुष्यामध्ये अतिशय मर्ममंदातील ठेव म्हणून पाहिला जातो असं मला वाटतं. हे सर्व नवलपूर्ण वातावरण, भक्तिमय सोहळा, संप्रदाय पाहून कोणत्या मातीत ही लोक बनलीत असा प्रश्न पडतो. अहो, मन शुद्ध करण्यासाठी वारीतील हीच नामसाधना वारकऱ्यांना सर्वोत्तम वाटते. ज्ञानोबा तुकाराम हा नामगजर म्हणजे महाराष्ट्राच्या लोकजीवनाचा एक महामंत्रच आहे. आचार्य आत्रे तर म्हणतात, मराठी भाषेतून आणि मराठी जीवनातून ज्ञानोबा तुकाराम जर वजा केले तर बाकी काय उरणारच नाही. ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्य ज्याला म्हणता येईल असे पुरुष आहेत आणि बाकीची जी सगळी परंपरा तिथून निघालेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांना आपण माऊली म्हणतो, त्यामुळे सतत वारकऱ्यांच्या तोंडामध्ये म्हणजे एकमेकांना भेटल्यानंतर सुद्धा, मग तो लहान असेल, तो मोठा असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, सगळ्यांना लोक माऊली म्हणूनच ओळखतात. नमस्कार माऊली, आज सासवडवरून या ठिकाणी पालखीचं प्रस्थान होत आहे आणि ही पालखी इथून पुढे जेजुरीकडे जाणार आहे. आज जेजुरीला मुक्काम आहे आणि या जेजुरीच्या मुक्कामामध्ये संपूर्ण पालखी ही पिवळी होऊन जाते आणि भंडारा उधळला जातो. अशा प्रकारे मोहक असं दृश्य या ठिकाणी जेजुरीमध्ये असतं. वारकऱ्यांबरोबर आपण ही यात्रा पंढरपूरपर्यंत करणार आहोत. महाराष्ट्र टुरिझमच्या क्रिएटर ओन स्टोरी अँड यू नेम इट अँड वी हॅव इट या उपक्रमाअंतर्गत हा व्हिडिओ सोमनाथ नागोले चॅनलवरती मी तुमच्यासाठी बनवत आहे. पांडुरंगाच्या दर्शनाकरता भयंकर ओढ असलेली ही मंडळी असते. त्यांना दुसरं तिसरं ह्या 15-16 दिवसात काहीच सुचत नाही. माझे माहेर पंढरी असं म्हणतच ही मंडळी जात असतात. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया.
असंच चालत चालत मुक्काम करत विसावा करत विठुरायाच्या अखंड नामस्मरणात हे 240 किलोमीटरचं अंतर कधी संपतं ते सुद्धा कळत नाही. तुकोबारायांचं अकलूतचं रिंगण पार पाडून पंढरपूरच्या आधी वाखरीच्या रिंगणाला माऊलींची पालखी पोहोचते तेव्हा एक अपूर्व असा सोहळा पाहायला मिळतो. या सोहळ्यातील सर्वोत्तम क्षण अनुभवण्याचा आनंद या ठिकाणी मला लाभला आणि तो म्हणजे वाखरीचं रिंगण. वाखरीला पालखीचा रथ पोहोचताच या रथातून पालखी काढून ती मध्यभागी मैदानामध्ये ठेवण्यात आली. प्रचंड पाऊस पडत होता आणि रान पूर्णपणे चिखलानं माखलं होतं. रानामध्ये आत जाणारे चिखलामध्ये जाणारे पाय पाहून असं वाटलं की हे रिंगण होणार नाही. परंतु विठ्ठल भक्तांना मात्र हे कळत नाही, वारकरीच ना ते. प्रचंड जनसागर या ठिकाणी लोटला होता आणि आनंदाला जणू एक प्रकारचा महापूर या रानामध्ये आलेला मी पाहिला. मृदुंगाच्या टिपेच्या जयघोषात विठ्ठल नाम रोमारोमात भिणून सर्वसामान्य लाखो वैष्णव भक्तांचे पाय कधी मागे पुढे होऊन नृत्य करू लागतात हे समजतच नाही. रिमझिम सरी सुरू असतानाच रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली. स्वाराचा आणि माऊलींच्या अश्वाचा पाठशिवणीचा खेळ डोळ्याचं पारणं फेडून गेला. ही अश्वाची प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर टापाखालची माती वारकरी कपाळाला लावून धन्यता मानतात. मागे प्रचंड असं वाखरीचं रिंगण आता संपलं आणि त्या ठिकाणी वारकऱ्यांचा एकच असा नादघोष जल्लोष चाललेला आहे आणि हा जल्लोष पाहायला आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रचंड पाऊस होता खूप चिखलामध्ये. कितीही चिखल कितीही पाऊस असला तरीही वारकरी थांबले नाहीत. यानंतर वारकरी शिस्तबद्ध समूहाच्या मदतीने पालखी भोवती नादब्रह्माची निर्मिती करणारा एक अनुपम सोहळा साकारतात. ह्या सोहळ्याचं वर्णन करायचं तर टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव अनुपम्य सुख सोहळा रे. स्वतःमधल्या अहंकाराचा लोप होऊन प्रेमाने चिंब झालेले सामूहिकतेचे विलोभनीय दृश्य वाखरीत मला पाहायला मिळाले. विठ्ठल
विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम, अमंगळ असं सांगून संतांच्या अभंगांनी अंधश्रद्धा, जातीभेद, लिंगभेद व वर्णभेदाच्या या कोंडवाड्यातून देवाला मुक्त केलं. या गोपीचंदनाने सहनशीलता दिली, बुक्क्याने समता दिली, तुळशीच्या माळेने सदाचाराचं भान दिलं, एकादशीनी आहारातली सात्विकता दिली, हरिपाठाने हीच वृत्ती तरल केली, वारिणी संवादाचं भान दिलं, गुणांना स्थान दिलं, एका अर्थाने शालेय जीवनात कुठेही न शिकवली जाणारी शिकवण दिली. या वाखरीच्या रिंगणाचा अभूतपूर्व असा सोहळा संपून पालखी पंढरपूरकडे निघाली. समाजाला पंढरपूरच्या पांडुरंगाचं एवढं वेड काय हा विचार केला, म्हणजे ती मूर्ती पांडुरंगाची हे लोहचुंबक आहे असं वाटतं. तो सगळ्या समाजाला आपल्याकडे खेचून घेतो. हे दृश्य तुम्हाला वारीच्या दृष्टीनं विचार करता लक्षात येतं. लाखो लोक धावा करतात पांडुरंगाकडे. त्याचं गमक काय, त्याचं वैशिष्ट्य काय त्या मूर्तीचं, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. मूर्ती चार प्रकारच्या असतात, योग, भोग, वीर, अभिचारक. तर वीरमूर्ती म्हणजे ज्या मूर्तीची उपासना छत्रपती शिवाजी महाराजांनी सामर्थ्य प्राप्त व्हावं म्हणून केली, अशी महिषासुरमर्दिनीची तुळजाभवानी. भोगमूर्ती म्हणजे काय, तर एकच उदाहरण देतो आपल्याला, आणि ते म्हणजे तिरुपती बालाजीचं. तिथे माणसं जातात संसार सुखाचा होऊ दे, समृद्धी प्राप्त होऊ दे, ऐहिक स्वास्थ्य आम्हाला लाभू दे ह्या भावनेने जातात. आणि तुम्हाला माहिती आहे की त्या हुंडीमध्ये माणसं अगदी मुक्तपणे काही काही अर्पण करत असतात. तर माझ्याबरोबर एक बाई होत्या आमच्या गटामध्ये, तर त्यांच्याजवळ कुड्या होत्या फक्त अर्पण करायला पैसे नव्हते. त्यांनी उत्तम खऱ्या मोत्याच्या कुड्या काढून त्या हुंडीत ठेवलेलं मी पाहिलेलं आहे. पण हीच माणसं पंढरपूरला आल्यावर का नाही असं करत, कारण पंढरपूरची मूर्ती भोगमूर्ती नाही, ती आहे योगमूर्ती. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, ऐसा हा योगी राजू तो विठ्ठल माझं उजू. उजू म्हणजे आवडणं. तर हा, आणि नुसतं योगीराज म्हटलेलं नाही त्यांनी, विठ्ठल नावाने सांगितलंय की ऐसा हा योगीराजू हा विठ्ठल आहे म्हणून मला आवडतो, तो योग्याचा देव आहे म्हणून. पांडुरंग कुठे, पंढरपूरला. पंढरपूर काय आहे, तर आदि शंकराचार्य सांगतात, महायोग पीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरी काय धातुम मनिंद्रही समागच्छतिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. महायोग पीठ आहे हे, महायोग पंढरपूर म्हणजे महायोगाचं पीठ आहे. तिथे हा पांडुरंग आमचा उभा आहे, योगश्चित्तवृत्ती निरोधा या पद्धतीनं. मन विठ्ठलाचा धावा करत सुटतं ते थेट पांडुरंगाच्या चरणाची. भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद, अशी अवस्था होऊन जाते. 20-21 दिवसांच्या प्रवासानंतर हे सर्व वारकरी वाखरीनंतर पंढरपुरात येऊन पोहोचतात. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करीती, असं जे म्हटलंय ते अगदी त्याप्रमाणे प्रत्येक वारकरी या चंद्रभागेमध्ये स्नान करतो. येथील चंद्रभागेत स्नान करून भक्त पुंडलिकाचे आणि नामदेव पायरीचे दर्शन घेऊन सर्व वारकरी विठुरायाच्या दर्शनाला त्याच्या मंदिराकडे जातात. हा चंद्रभागेचा तट इथल्या वैष्णवांच्या मांदियाळीने पूर्णपणे सजलेला असतो. वारी परिपूर्ण झाली म्हणजे मग वारकऱ्या इतका आनंद दुसऱ्या कुणालाही होत नाही. तृप्त होतो तो कृतार्थ होतो, आणि मग पंढरीची रजा घेतो आणि आपापल्या गावी जायला लागतो. हे जे काही आहे
हे तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही, हे अनुभवावं लागतं. नुसतं ऐकूनही होत नाही. तुम्ही जेव्हा त्यात सामील होता तेव्हा तुमच्या लक्षात त्याचा अलौकिकत्व येतो, त्याची अपूर्वता लक्षात येते. आणि भावपूर्णता म्हणजे काय मनातली, ही जाणीव तुम्हाला होत राहते. ही वारीची परंपरा तरुण पिढीने पुन्हा पुन्हा समजून अभ्यासून अखंडपणे सुरू ठेवायला पाहिजे. चला हा अनमोल ठेवा, जतन करूया. चला मंडळी, इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत रहा, शिकत रहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत रहा.